नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे चकलीची इन्स्टंट भाजणी आणि त्यापासून खमंग आणि खुसखुशीत चकल्यांची रेसिपी. इन्स्टंट भाजणी आहे त्यामुळे कमी वेळेत बनते आणि आपला वेळ आणि कष्ट तर वाचतातच, त्याचबरोबर खूप खमंग आणि खुसखुशीत चकल्याही बनतात. मी या व्हिडिओत सर्व साहित्याचे योग्य प्रमाण तसेच अनेक ठिकाणी टिप्सही सांगितलेले आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण चकलीची इन्स्टंट भाजणी कशी बनवायची ते पाहूया. चकलीच्या इन्स्टंट भाजणीसाठी इथे मी हा अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम साधा जाडा जुना तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही जुना तांदूळ किंवा रेशनचा तांदूळही घेऊ शकता किंवा किराणा दुकानात चकलीसाठी तांदूळ हवा आहे असे सांगून विकत आणा, ते बरोबर देतात. त्यानंतर ही पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम हरभरा डाळ किंवा चणा डाळ घेतलेली आहे. त्यानंतर ही अर्धा पाव म्हणजेच 125 ग्रॅम उडीद डाळ घेतलेली आहे आणि ही 65 ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे. तुमच्या आता लक्षात आले असेल की मी तांदळाच्या अर्धी हरभरा डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळीच्या अर्धी उडीद डाळ घेतलेली आहे आणि उडीद डाळीच्या अर्धी मूग डाळ घेतलेली आहे. आता जनरली सर्वजण हे सर्व साहित्य धुवून सुकवून वगैरे घेतात, पण मी असे काहीही न करता हे सर्व जिन्नस आहे तसेच वापरणार आहे. हे सर्व आहे तसेच वापरले तरीही चकल्या तितक्याच खमंग आणि खुसखुशीत बनतात आणि आपला हे सर्व धुवून सुकवायचा वेळ आणि कष्टही वाचतात. त्यामुळे भाजणी इन्स्टंट बनते. आता हे सर्व जिन्नस एका जाडबुडाच्या कढईत मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस सतत हलवत राहून खमंग तर भाजून घ्यायचेच आहेत, पण याचा रंग बदलून करपवायचे नाहीत. म्हणजे सतत हलवत राहून याचा रंग बदलत आला की तो बदलू न देता लगेचच एका परातीत काढून घ्यायचे आहे. बिलकुल करपवायचे नाही, नाहीतर भाजणीला करपट वास येऊ शकतो. आपले सर्व जिन्नस भाजून तयार झाले आहेत. आता या भाजणीत मसाले काय काय लागतील ते पाहूया. त्यासाठी इथे मी एक सपाट वाटी धणे घेतलेले आहेत, जे वजनी 40 ग्रॅम धणे आहेत. त्यानंतर हे अर्धी वाटीपेक्षा थोडेसे कमी जिरे आहेत, जे वजनी 30 ग्रॅम जिरे आहेत. आणि हा पोह्याच्या चमच्यापेक्षाही छोटा चमचा आहे. हा अगदी अर्धा चमचाच मेथ्या घ्यायच्या आहेत. मेथ्यांमुळे चकलीला खूप छान स्वाद येतो, परंतु मेथ्या प्रमाणातच घालायच्या आहेत. थोड्या जरी जास्त झाल्या तर भाजणी कडवट बनू शकते. आता हे सर्व देखील मीडियम गॅसवर आपल्याला सतत हलवत राहून वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले खूप कमी वेळात भाजून होतात. हे करपू नयेत यासाठी सतत हलवत राहणं खूप आवश्यक आहे. धणे आणि जिरे भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून त्यानंतर यामध्ये मेथ्या घालायच्या आहेत आणि अगदी 10 ते 15 सेकंदच गरम करून लगेचच या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर या लगेच करपू शकतात. आता आपले सर्व भाजणीचे जिन्नस भाजून तयार आहेत. आता हे थोडे थंड झाले की एका डब्यात घालून गिरणीतून दळून आणायचे आहे. व्हिडिओत दाखवलेल्या सर्व साहित्यापासून चकलीची 1 किलो भाजणी तयार होते. दळून आणल्यानंतर आपल्या चकलीच्या इन्स्टंट भाजणीपासून हे पीठ तयार झालेले आहे. आता लगेचच आपण या पिठापासून चकल्या बनवायला घेऊया. चकलीच्या इन्स्टंट भाजणीच्या 1 किलो पिठासाठी आपल्याला लागेल पाऊण लिटर पाणी, जे अंदाजे पाऊण तांब्या किंवा 3 ग्लास पाणी आहे. ही मिरची पूड आहे, जी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. हे मीठ आहे, जे चवीप्रमाणे लागेल. हे 1 वाटी तेल आहे, जे 130 ml तेल आहे. 3 ते 4 चमचे तीळ लागतील, 1 चमचा ओवा आणि अर्धा चमचा हिंग लागेल. आता सर्वात आधी एक मोठे भांडे घ्यायचे आहे, ज्यामध्ये हे संपूर्ण 1 किलो भाजणीचे पीठ मावेल. आणि आता यामध्ये पाऊण तांब्या म्हणजेच पाऊण लिटर पाणी घालायचे आहे आणि आता हे पाणी आपल्याला उकळत ठेवायचे आहे. आता या पाण्यामध्ये 6 चमचे बॅडगी किंवा काश्मीरी मिरची पूड घालायची आहे, जी दिसायला खूप लाल भडक दिसते, परंतु जास्त तिखट नसते. यामुळे चकलीला खूप छान रंग येतो. तुम्ही तुमच्या तिखटपणाच्या आवडीनुसार मिरची पुडीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये 2 ते 2.5 चमचे मीठ घालायचे आहे. मिठाचे प्रमाणही तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता.
त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आहे आणि त्यानंतर 1 वाटी तेल घालायचे आहे, जे 130 ml तेल आहे. आणि आता या पाण्याला चांगली उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर 1 मिनिट हे पाणी उकळत ठेवल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये लगेचच तीळ घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून लगेचच भाजणीचे संपूर्ण पीठ यामध्ये घालायचे आहे आणि पाणी आणि पीठ छान मिक्स करून घ्यायचे आहे. तिखट, मीठ, तेल आणि सर्व मसाले पाण्यात घालून उकळल्यामुळे ते सर्व पिठाला व्यवस्थित लागतात. सर्व पीठ आता छान मिक्स झालेले आहे. आता यातले थोडे थोडे पीठ परातीत काढून घेऊन आवश्यकतेनुसार साधे थंड पाणी वापरून पीठ छान मळून घ्यायचे आहे. पीठ थोडेसे घट्टच मळायचे आहे, कारण पीठ जर जास्त मऊ झाले तर चकलीला छान काटेही येत नाहीत आणि चकली खुसखुशीतही न बनता एकतर मऊ बनते किंवा कटकटीत बनते. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीने घट्ट पीठ मळायचे आहे आणि याला असा उभट आकार द्यायचा आहे. आता माझ्याकडे हा अशा प्रकारचा साचा आहे. यामध्ये मावेल तेवढे पीठ भरायचे आहे आणि एका प्लास्टिकच्या पेपरवर या साच्याने अशा प्रकारे प्रेस करत करत चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता चकलीला किती सुंदर काटे आलेले आहेत. अशा प्रकारे चकल्या बनवून याचे शेवटचे टोक अशा प्रकारे चकलीच्या शेवटच्या राऊंडला थोडेसे प्रेस करून चिकटवून घ्यायचे आहे. हे खूप आवश्यक आहे, नाहीतर आपल्या चकलीचे सर्व पदर तेलात सुटू शकतात. या प्रकारच्या साच्यामध्ये एका वेळी मीडियम साईजच्या 8 ते 10 चकल्या बनतात. आता एका कढईत तेल तापवून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये चकल्या सोडायच्या आहेत. चकल्या तेलात सोडताना तेल चांगले तापलेले असायला हवे, पण नंतर मात्र गॅस मीडियम करून या चकल्या दोन्ही बाजूने छान तळून घ्यायच्या आहेत. जर मोठा गॅस करून चकल्या तळल्या तर वरून तळल्यासारख्या दिसतात, पण आतून कच्च्या किंवा मऊ राहतात. तुम्ही पाहू शकता या चकल्यांचे बुडबुडे थोडे कमी झालेले आहेत. याचा अर्थ चकल्या छान तळल्या गेलेल्या आहेत. आता या एका चाळणीत काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आणखी चकल्या छान तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता चकल्या किती सुंदर आणि काटेरी बनलेल्या आहेत. याच्या टेक्स्चरवरूनच कळते की या किती खुसखुशीत बनल्या असतील. आपल्या इन्स्टंट भाजणीमुळे चकलीला खमंगपणा येतो आणि पाण्यात योग्य प्रमाणात तेल आणि मसाले घालून उकळल्यामुळे चकलीला खुसखुशीतपणा येतो. तेल जर प्रमाणापेक्षा जास्त झाले तर चकल्या तेलात विरघळतात, तसेच जास्त तेलकट बनून याचे तुकडे पडतात आणि तेल प्रमाणापेक्षा कमी झाले तर चकल्या हव्या तशा खुसखुशीत बनत नाहीत. त्याचबरोबर चकलीचे पीठ मळतानाही ते जास्त मऊ मळायचे नाही, तर शक्य तितके घट्ट मळायचे आहे, कारण मऊ पिठाच्या चकल्यांना छान काटेही येत नाहीत, त्याचबरोबर त्या खुसखुशीत न बनता कटकटीत बनतात. मी या व्हिडिओमध्ये चकलीसाठी लागणारे सर्व प्रमाण परफेक्ट सांगितले आहे. तसेच परफेक्ट चकली बनण्यासाठी टिप्सही दिलेल्या आहेत. तर या दिवाळीत माझ्या या पद्धतीने चकलीची इन्स्टंट भाजणी आणि चकल्या नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.